चॅनल कोकणच्या समृद्धीचं मी लीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत सावंतवाडी शहरातील सौर ऊर्जा हायमास्टचं लोकार्पण करण्यात आलं। माठेवाडा व जुना बाजार परिसरात हे हायमास्ट बसवण्यात आल्यानं दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर परिसरात लखलखाट पाहायला मिळाला। देवगड बाजारपेठेकडे जाताना आनंदवाडी रस्त्याच्या चढावाजवळ असलेल्या वळणावर दोन दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दोन्ही मोटरसायकल स्वार जखमी झाले। हा अपघात शनिवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास झाला। वेंगुर्ले उभादांडा भेंडमाळा येथील रहिवासी छगन गंगाराम नवार वय 38 या युवकाचा मृतदेह शनिवारी येथीलच ओहळात आढळला। या प्रकरणी वेंगुर्ले पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे। मध्य रेल्वेने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार आणि CSMT ते वांद्रे दरम्यान रविवारी दिवसा घोषित केलेला ब्लॉक रद्द करण्याचा निर्णय घेतलाय। सोनारी कुंभवडे रस्त्यावर 6 सीटर व मोटारसायकल यांच्या समोरासमोर धडक होऊन अपघात झाला। या अपघातात मोटारसायकल स्वार व पाठीमागे बसलेली मुलगी यांना गंभीर दुखापत झाली। हा अपघात शनिवारी सकाळी 9:30 वाजता झाला। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।